मंडळी ज्याच्या आय एम अ गौरव मोरे फ्रॉम पवई फिल्टरपाडा टरनननन या ओळीचा अख्खा महाराष्ट्र फॅन झालाय तो आपला लाडका गौरव मोरे फिल्टरपाड्याच्या निवडणुकीला उभा राहतोय. बघूया त्याच्या 25 प्रचाराला हास्याचं किती बहुमत मिळतंय ते. टाळ्यांच्या गजरात हास्यवीरांचं स्वागत करूया. नीट पाठ करा ना, काय बोलते रे तुम्ही? गौरव मोरे चोर है, अरे गली गली में शोर है, जिंकणार गौरव मोरे, असं आहे ना ते. आते घोषणा देऊन देऊन घासा कोरडा पडला, भूक लागली काय रे. अरे तीन घोषणा तरी पूर्ण करा, अडीच घोषणा दिल्यात अडीच, आणि तुम्हाला भूक लागली लगेच. हे घ्या पैसे, अंजवान वडापाव खाऊन या, लवकर या, कळलं काय. हे घ्या सगळ्यांनी खाय गे, ह्याला पण ती कोण आला रे कोण आला नगर सेवक पदासाठी उभा आहे. जस्ट इलेक्शनचा फॉर्म भरून आलोय. फिल्टरपाड्याचा भावी नगर सेवक गौरव मोरे. आणि आजपासून मी माझ्या प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. बस फक्त तुमचा आशीर्वाद पाहिजे, बाकी काय नाही. आता पुढचा नगर सेवक गौरव मोरेचा आहे, टेन्शन लेले का नाही. मामी तुम्ही तुम्ही इथं कसं काय. हा कसं काय म्हणजे, माझा जावय बापू नगरसेवकासाठी उभा आणि मामी येणार नाही असं होईल का. अरे मी तुमची प्रचारक आहे, अख्खा देश पिंजून काढू. मामी आपल्याला देश पिंजून काढायची काहीच गरज नाही, फक्त फिल्टर पाडा पिंजून काढला ना बस झालं आपल्यासाठी. पण मामी थँक्यू सो मच, तुम्ही मला सपोर्ट करा. लागलाय जावय बापू, तुम्ही माझे लाडके जावय बापू. नाही नाही, मी असं माझं ठरलेलं आहे, माझ्या तुम्ही एकदम बस डन, सगळं करू लागतो. जोरदार तयारी, जोरदार. कोण आला रे कोण आला, पंक्या मामाचा वाघ आला. कोण आला रे कोण आला, पंक्या मामाचा वाघ आला. पंक्या मामाचा भाचा सगळ्यांनी ओरडा कसा कसा. पंक्या मामाचा भाचा सगळ्यांनी मिळून नावचा. कोण आला रे कोण आला, पंक्या मामाचा वाघ आला. मामा तू इथं कसा काय. इथं कसं काय म्हणजे. हा अरे माझा भाचा इलेक्शनला उभा राहिलाय. हा हा गौऱ्या, हा मी तुझा प्रचार प्रमुख आहे. अरे पहाटे पहाटे जाऊन मी शपथ घेतली, गौऱ्याला जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत मी प्रधानांना सांगितलं, नाही तर नाव बदलून टाकेन. कोण आला रे कोण आला, ओंक्या मामाचा वाघ आला. ऐक ना ऐक ना, तू गप्प जरा 2 मिनिटं, मी तू जा नंतर ये. का मामीला प्रचार प्रमुख म्हणून मी निवडलंय. मामीला गौऱ्या, हा तुला मामी आहे. हा तुला मामी असेल तर एवढी वर्ष मी उशीच्या कुशीत कसा काय झोपतोय. अरे मामा, मामी म्हणजे प्रियाची मामी. कुठं आहे. इथं इथं आहे बाजूला, हे बघ. बापरे, हे घे हॅलो. आरामात मामी, मामी आरामात आरामात आरामात. ऐक ऐक ऐक, हा ही इथं काय करते. हा माझा सोड, तू इथं काय करतोय. मी तुझ्याशी वार्ता करत नाही. तू माझ्याशी वार्ता करू शकत नाही. मी तुझ्याशी वार्ता करत इथं काय. तू इथं काय करतोयस. काय काय झालं. तू काय बोलतो. काय बोलतो म्हणजे. ओ ओ ओ म्हणजे काय. ओ ओ जाने जाना मिक्सर मध्ये लावीन साबुदाना. अरे
आपण आपल्या प्रचाराच्या गाडीच्या पुढच्या चाकाला ती लिंबू मिरची लावू म्हणजे कुठली विघ्नच येणार नाही. ओ मामा ओ नीट बोला तुम्ही. तुम्ही भावी नगर सेवकाच्या राईट हँडशी बोलताय. कोणाशी बोलतोय? राईट हँडशी. राईट हँड लेफ्ट हँड असताच तर लायकीन प्रमाणे वागवला असता. इकडे इकडे तुला राईट हँड वर बसवून करंगळी आणि मरंगळीच्या मध्ये तुझी चाफेगळी चिरडतो. अरे मामा, अरे मामा, त्यांना सांग मी पाच मोद्याच्या माझ्या समोर नाही सेवा. एक, दोन, तीन. मला राग येतो बघा. एक, दोन, तीन, चार. तू मला ओळखत नाहीस. आज मला तुला ओळखायचाच आहे मामी. पाच बोल नाही जात, काय करशील? तुला मागत पडेल. पडू द्या. आज मी सगळ्या एबड्या मोडीन दागिने विकीन. मला बागायचाच आहे, काय करशील? नाही जात नाही जात. मी पाच म्हणणारच नाही. मी टेक्निकली जिंकलाय. नाग्या भात्यात दम नसल ना तर फुग्यात हवा भरायला जायचं नाही. भात्या सकट फुटशी. काय बोलली? ठीक आहे बोलली. भात्यात दम नसल तर कोणाच्या भात्यात दम नाही? तुझ्या दम नाही. अरे गापणारे मामा, कशाला काय पण बोलतो रे? काय फालतू बोललो? कळलं काय? आम्हाला प्रचारला जायचंय. एक मिनिट, काय बोललास तू? आम्हाला प्रचाराला जायचंय. आम्हाला प्रचाराला जायचंय. म्हणजे तू इच्छा जाणार आहेस? म्हणजे मामा छोटा झाला? अरे मामा तसा नाही रे, मामी मोठी झाली. मामी मोठीच आहे. मी तुझ्याशी वार्ता करीत नाही. तू माझ्याशी वार्ता करू शकत नाही. तुझे तर हात मारे करायचे. वार्ता करू. हात मारे करायचे नाही. अरे गपसाना रे. अरे गपसाना, गपसाना यार, ऐका ना मामी. गपला मामी. ठीक आहे, गपला मामा. तुला ह्यांच्याबरोबर प्रचार करायचा ना? अरे तसं हा हालू बोंडा आणि ती बुंदी ह्यांना घेऊन प्रचार करतो. जा तू कर. ऐकला त्याच्यासाठी मी मेलो, माझ्यासाठी तू मेलास. अरे ऐकला, नको ना चिडू मामा. अरे ऐक ना, इलेक्शन आहे, सगळ्यांनी एकत्र यायची गरज आहे. मग अरे निवडणुका म्हटलं तर गब्बर आणि ठाकूर दोघे पण हात मिळवतात यार. आपण ठाकूरला तर हात नव्हते ना, मग गब्बरने काय मिळवलं? मामा बाजूला मी पाय पडतो ना. ऐक ना मामा, इकडे मी ने इकडे तुला सांगतो गब्बरने काय मिळवलं. तुझ्या काना सांगतोय ना, ऐकून तर बघ, रोज रोज येशील. ये तोंडाला आवर घाल, नाही तर रुमाली रोटी सारखा असं गरा गरा फिरून कुठं उडवीन करणार पण नाही. काय बोलली? अरे ही काय बोलली? ती बोलली रुमाली रोटी सारखं गरा गरा. ले पण बोलली काही? ही काय बोलली? ही स्क्रिप्ट घे, तुझे डायलॉग तूच वाच. काय बोलली? काय बोलली? काय बोलली? हे काय बोलली? हे काय बोलली? ठीक आहे बोलली ना ती. सोड ना, विषय झाला ना. चालेल, ऐका ना यार, गप्प बसा ना. ऐका ना, जाऊ दे ना, सोड ना, शांत बसा मामा. चालेल झालं सगळं. मी तुझ्यासाठी फक्त गप्प हा मी तुझ्यासाठी हिचं ऐकून घेईन आणि हिच्याबरोबर काम करेन. उपकार नाही करत आहे मामी. मामी गप्प बसा ना. हा गप्प बसा. शेवटी कसं आहे, इलेक्शन म्हटलं की एक्सपिरियन्स पाहिजे. बरोबर. आणि माझ्याकडे खूप एक्सपिरियन्स आहे म्हणून तुला म्हटलं गप्प बस. इलेक्शन मध्ये फक्त दोनच विषय चालतात, पाणी आणि रस्ता. आपल्याला कुणी बोरवेल खाणारा सांगितलं तर हिला लात मारायला सांगायची. आणि कुणी रस्ता बांधायचं म्हटलं तर डांबर टाकायचा, हिला रोलर म्हणून फिरवायचा. आपण काम करू. आणि अगदी एखादा खड्डा राहिला तर ही डांबर गुडी आहेच भरायला. मामा हो, तोंड सांभाळून बोला तुम्ही. मी डांबर गोळी. अरे तुला साबुदाणाच म्हणायचं होतं पण रस्त्याचा विषय म्हणून डांबर गुळी म्हटली. जाऊ बापू, मामाला सांगा तोंडाला आवर घाल. काय करशील? नाही तर काके धरून दाबीन ना तुला. अरे लोकांनी मला निवडून दिलं पाहिजे, मला मत दिलं पाहिजे, ह्यासाठी तुमच्याकडे काय स्ट्रॅटेजी आहे का ते सांगा ना. सांगते सांग. इकडे आपल्याकडे तू फक्त लोकांना आश्वासन दे. काय? मी जर निवडून आलो तर कोकणातले अख्ख्या कोकणातले रस्ते बांधून टाकीन. कोकणातले कशाला? नाही नाही जाऊ बापू, तुम्ही आश्वासन द्या कि मी जर निवडून आलो तर अख्ख्या कोळीवाड्यातले रस्ते एकदम चकाचक करून टाकी. तुम्हा दोघांना कळतंय का, मी फिल्टर पाण्यात उभा आहे नगरसेवकासाठी. मी इकडचे रस्ते कशाला बांधू? मी माझ्या घरचे बांधीन ना. काय झालं केला तर राजकारणात कसा माणसानी कसा असा मोकळा ढाकला असला पाहिजे. नाही
आता गडकरी साहेब अरे नागपुरातून निवडून आले पण अख्ख्या देशातले रस्ते चकाचक केले तुमचा मेंदू काय सावजी खायला गेलाय अगं ते केंद्रीय मंत्री आहेत त्यांच्याकडे रस्ते आणि वाहतूक खात आहे मी फिल्टर पडाचा जो पाईप आहे ना त्याच्या अलीकडं नगरसेवकाच्या पदासाठी उभा आहे पलीकडे पाईप फुटला तरी ते माझ्या एरियात येत नाही लागली सांगायला साहेबांकडे कुठली खाती आहेत रस्ते आणि वाहतूक खात आहे मग साहेबांनी कोकणाकडे जरा लक्ष द्या म्हणजे रस्ते आहेत पण प्रवास अजून सुरू झालेला नाही आमचा फक्त एवढंच आहे मी काय म्हणतो आपल्याकडे पण एक अवजड उद्योग खाता आहे ना पण खरं सांग तुला पटलं का नाही अवजड उद्योग खातं इतकं खातं का उपासमारीची कारण आणि परिणाम दोन्ही समोर दिसत आहेत उपासमारीचं कारण आणि ह्यो उपासमारीचा परिणाम आहे बरं झालं स्वतः उलगडून सांगितलं अरे नको ऐक हा बघ मी खूप अभ्यास केलाय मी खूप अभ्यास केल्यानंतर तुझ्यासाठी एक प्रचार चिन्ह पण शोधलंय वा काय चिन्ह आहे आता मला सांग गौरव मोरे म्हटल्यानंतर डोळ्यासमोर काय उभं राहत काय उभं राहतो डोळ्यासमोर तुझ्या काय राहिलं काहीच नाही अरे येड्या गौरव मोरे म्हटलं का डोळ्यासमोर लगेच येते ती भिजलेली गादी लोकांना कळू दे काल पर्यंत गादी भिजवणारा आज कुठपर्यंत आलाय भिजलेली गादी पासून सत्तेची गादी इथपर्यंतचा प्रवास मी तुझा सांगेन लोकांना तुला लोक निवडून देतील मला पाडायचं म्हणून तू आलायस का रे असलं इलेक्शनचं चिन्ह असलं कुठलं भिजलेली गादी मग काय झालं अरे लय फालतू आहे ते तू घपरे पडलाय तो माणूस ऐका माझ्याकडे एक चिन्ह आहे काय दोन संत्री दोन संत्री का आपण त्याच्या माग मोठा अर्थ आहे नाही ना पण इलेक्शनला कधी असं चिन्हच नसतं ना दोन विमान दोन संत्री दोन पोपट असं काय नसतं अर्थ आहे त्याच्या माग सांगते तर ऐकून घ्या काय अर्थ म्हणजे जो माणूस चिन्हातल्या संत्र्याला एकटा पडू देत नाही तो जनतेला काय एकटा पडू देणार आहे का नाही आणि मस्त असं नका करू करत थांबा आपण काय करूया नागपुरात ना ट्रकभर संत्री आणूया आणि वार्डात वाटून टाकूया म्हणजे वार्डातली माणसं संत्री खाऊन चोकून थुकतील गौऱ्या हिच्यावर विश्वास ठेवू नको तू माझ्यावर विश्वास ठेव आपण वार्डातल्या सगळ्या लोकांना गाद्या वाटू भिजवा म्हणो तुला तोंडाला हाडबीड बावचाळलास काय रे अरे तुम्ही दोघं पागल झालेत का हे काय निवडणुकीचं चिन्ह आहे मी कसा प्रचार करू नमस्कार जनते हो माझ्या समोरील दोन संत्रे दाबा आणि गाद्या भिजवा असा प्रचार करू मी अरे बोलताना पण किती घाण वाटत यार तुम्ही ह्या मारू दे तुम्ही काय अजिबात का बोलला ते जाऊ दे हे हा मुद्दाच बाजूला ठेवा मुद्दा सोडून द्या मी तुमच्यासाठी स्टार प्रचारक आणलाय कोण नागपूरचे सेलिब्रिटी येते राजेश चिटणीस साहेब व राजेश सर हा तरी कुठं यावा बाहेर हॅलो हॅलो नमस्कार नमस्कार नागपूरकर नमस्कार राम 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 नमस्कार सर नमस्कार नमस्कार हे नागपूरची शान आहेत तुम्ही ते गाणं गावा गाणं तयार केलेलं अहो अहो बाई अहो अहो आबा अहो अहो बाई अहो अहो बाबा गौऱ्या उभा राहिला संत्रे त्याचे दाबा हे काय आणलंय तुम्ही काय कसलंय असं बोलू नका नागपूरच्या बाहेर जायचंय ना तुम्हाला घोषणा कसल्या आणल्यात असं विचारलं मी तुम्हाला अहो ये नागपूरची शान आहे झाडेपट्टी रंगभूमीचे सुपरस्टार राजेश चिटणीस साहेब आहे दादा म्हणू नका नाना म्हणू नका सगळ्यांची मिमिक्री करतात आपण काय करूया यांच्या आवाजात ना आपण ना शुभेच्छा रेकॉर्ड करूया आणि वार्डात ऐकूया म्हणजे कसं अख्खा बॉलिवूड आपल्या मागे असं वाटल ना राजेश साहेब झलक दाखवा अरे बेटे अरे बेटी तू काय रे तो बोलता मैं ये देखो छन पकैया छन पकैया छन पकैया छन अरे रेलगाड़ी
अरे झुकझुक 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 रेल गाड़ी। अरे गौरव मोरे के दो संतरे दबा के उसे जल्दी से विजय बनाओ। विजय बनाएंगे हम लोग। एकदम भारी, एकदम भारी। जली को आग कहते हैं, बुझी को राग कहते हैं। बटन दबाने के बाद जो विजय उम्मीदवार होता है उसी को गौरव मोरे कहते हैं। समझ गए चपड़गंजो? मामा नो इंग्लिश चपड़गंज म्हणजे चपड़गंज म्हणजे काय? जाऊ दे मामा, कसं विचारतोय? अरे हे आता शत्रुघ्न सिन्हा। कोण शत्रुघ्न सिन्हा? अरे ऍक्टर। मला माहित नाही, मी चित्रपट बघित नाही। मामा कडे लक्ष देऊ नका, ते काय लग्न झालं नाही ना, जरा ते जरा पागल झालंय। म्हणजे काय बोलताय, लग्न झालं नाही म्हणजे? हे आपलाय, हे आपलाय। याला ओळखलं का तुम्ही? म्हणजे काय? अरे बरोबर आहे, म्हणजे मराठी सिन्मे पाहतो हा। अरे तिच्या आयला तुम्ही इकडे तिकडे का पाहता? सिन्मे पहा आणि गौरव मोरेचे दोन संत्रे दाबा, त्याला विजयी करा। नाही बाकी सगळं ठीक आहे, पण एक नंबर आहे, एक नंबर आहे, आवडलंय मला मामीची आयडिया, आवडली मामी, एक नंबर आहे। अजून अजून एक आहे, अजून एक आहे, म्हणजे नवीनच आहे, आता लेटेस्ट आहे। काहीतरी हे ओळखायला 22 वर्ष जातील। अरे हास्य जत्रेचे समीर चौगुले। आवडलं, हे पण आवडलं। साहेब तुम्ही सांगा अजून आपण काय केलं पाहिजे? नाही म्हणजे बघा, जर आपल्याला जिंकायचं आहे तर मला असं वाटतं मतदार आहेत ना, त्यांच्या काळजात आपण हात घातला पाहिजे। घाला नाही घाला, इलेक्शनच्या आधी मतदाराच्या काळजात हात घाला आणि इलेक्शन झाल्यावर त्याच्या उरावर बसा। काही आयडिया सांगतोय ऐक बघ, माझ्याकडे सगळं आहे, ह्यांना पुरून उरेन मी। माझ्याकडे घोषणा पण 101 आहे, ताई माई आका विचार करा पक्का। ओंक्या मामा लुक्का। काय ना बोलली लुक्का बोलली? मामी काय ना बोलली बाबा, काय ना माझ्या सोबत होते, मी त्यांना पैसे दिले वडापाव आणायला, 15 मिनिटात पार्टी बदलली, यांनी बिर्याणी दिली आम्हाला। अरे काय चाललंय तुमचं, वडापाव आणि बिर्याणी ह्याच्यावर तुम्ही नेता निवडताय? काय बोलणार यार? एक मिनिट, हे कोण आहेत? हा हे आत्ताचे नगरसेवक आहेत आमचे, मी त्यांच्या विरुद्ध उभा आहे। अच्छा अच्छा, म्हणजे नगरसेवक आहे? हा म्हणजे कामाचा व्यक्ती आहे। नमस्कार नमस्कार नमस्कार। नीट बोलायचं, ते आमचे सेलिब्रिटी आहेत, माझे स्टार प्रचारक आहेत, इंडियातला सगळे ऍक्टरचे आवाज काढतात। आता नगरसेवकाच्या पुढे माझी नगरसेवक लिहायला तयार राहा। मामी हे पण फिरले? अरे या टिंग्याने माझा सेलिब्रिटी फाडला। ए काय फोडाफोडी राजकारणाचं काम आहे आणि जोडाजोडी समाजकारण आहे, पण मी समाजकारण करतच नाही, म्हणजे नायच करत, म्हणजे नाय हायच करत। जरा थांब, तुला दाखवते। दत्तू तू आता निवडणुकीसाठी उभा राहा, नाही याचा डिपॉझिट जप्त झाला ना तर बघ। एक मिनिट, बापरे मला काय बोलायचं नाही। हा मग बस, मला फक्त याच्याकडे बघायचं आहे। ह्याचा डिपॉझिट जप्त करील? अरे निसर्गानं तुला जन्म देताना तुझं डिपॉझिट जप्त केलं, तू ह्याचा डिपॉझिट जप्त करशील?
तर हा त्याचा विरोधक असेल तर कदम साहेब तुमच्या बाजून मी उभा राहतो. मामा काय बोलतो तू? तुका ह्याला ह्या वेलचीला कसा ठेसतो बघ. अरुण साहेब मी तुमच्या बरोबर आहे, माझा तुम्हाला उघड पाठिंबा आहे. निवड्या होय उमेदवार तू. अरे मामा तू आज पहाटे पहाटे जाऊन शपथ घेतली ना कि मी माझ्या भाताला जिंकवीन म्हणून. गौऱ्या तुला प्रेमाचा सल्ला देतो, काय पहाटेच्या शपथेवर विश्वास ठेवू नको. दरवेळी काकाच गेम करतो असं नाही आहे, मामा पण करू शकतो. कदम साहेब जिंदाबाद. नाही ना, मला जरा गडकरी साहेबांसोबत थोडं बोलायचं आहे. अच्छा, गडकरी साहेबांसोबत? होय होय. नाही तर काय, मी नागपूरचा आहे, त्यांचे माझे चांगले संबंध आहे, मी ओळखतो त्यांना. तर मी येऊ का सोबत? जाय बेटा तू इथून. तुला इतका मारीन ना, संत्र्यात तर सुचतीलच, गादी कधी भिजल करणार पण नाही. निघ तू पटकन निघ. येऊन येऊन येणार कोण? अरुण कदम अजून कोण? येऊन येऊन येणार कोण? अरुण कदम अजून कोण? साहेब आता तुम्हीच सांगा मी कसं जिंकून येऊ, कारण सध्या जिंकण्याचे सगळे फॉर्म्युले तुमच्याकडेच आहेत.